शहरासह ग्रामीण भागात गेल्या 2-3 दिवसात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर परिस्थितीची माहिती मिळताच तहसीलदारांशी संपर्क साधून त्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना आमदार सुहास कांदे यांनी केल्या. शहर परिसरासह ग्रामीण भागात बुधवारी सलग 3-र्या दिवशी अवकाळी पावसाने शेतमालाचे मोठे नुकसान केले. यामध्ये रब्बी पिकामधील मका, डाळिंब, शेवगा पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीची माहिती घेऊन आमदार सुहास कांदे यांनी तळका संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्यानंतर आमोदे या गावी तहसीलदार सुनील सौंदाने, कृषी अधिकारी गाडे, आमदार सुहास कांदे यांचे प्रतिनिधी, युवा सेना तालुका प्रमुख सागर हिरे, प्रकाश शिंदे यांनी प्रत्यक्ष शेतावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. आमोदे येथील शेतकरी विठ्ठल पुंडलिक पगार, संजय पगार, बाबाजी पगार, गणेश पगार यांसह अनेक शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन मका, डाळिंब, शेवगा पिकांचे प्रातिनिधिक स्वरूपात पाहणी करून सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. आमोदे येथील सरपंच वैशाली पगार, सदस्य विठ्ठल पगार, उपसरपंच भूषण पगार, कृष्णा पगार, रामकृष्ण पगार, समाधान पगार, वाल्मिक पगार, तलाठी तुषार येवले, कृषी सहाय्यक राहुल जैन यांसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यामध्ये, नांदगाव तालुक्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेले आहेत. त्यांचे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे असे आपल्या तालुक्याचे आदरणीय नामदार साहेब सुहास कांदे साहेब आमदार या सरांनी मला, महोदयांनी सूचना दिले, आदेश दिले की तात्काळ तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनाचा आवाज सादर करावा, जेणेकरून त्यांची नुकसान भरपाई त्यांना देता येईल. त्यांच्या आदेशावरून आज रोजी मी कृषी अधिकारी गाडे साहेब, आमचे मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक तलाठी यांना आणि साहेबांचे कार्यकर्ते सोबत घेऊन प्रत्यक्ष जागेवर येऊन आज पाहणी केलेली पिकांची आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आपण निश्चितच शासनाच्या निकषाप्रमाणे जी काही नुकसान भरपाई असेल ती देण्याचा प्रयत्न करूया. आता ज्या ठिकाणी व्हिजिट दिली, हे आमोदे गाव आहे. या ठिकाणी मला सुरुवातीला मका या पिकाचं नुकसान दिसून आलेलं आहे. त्यानंतर शेवगा पिकाचं नुकसान आहे. काही ठिकाणी मला डाळिंब पण दिसलेले आहेत. तर ज्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी बांधावर जाऊन आमचा कृषी सहाय्यक आणि तलाठी प्रत्यक्ष व्हिजिट देतील. आणि ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं आहे, जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे त्या सर्व क्षेत्राचं पंचनामा करतील आणि त्यानुसार त्यांना नुकसान भरपाई शासनाच्या निकषाप्रमाणे अदा करण्यात येईल.